हॅलो फ्रेंड्स, बायोलॉजी मॅग्निफाईडमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा बायोटेक्नॉलॉजीवरती असणार आहे. बायोटेक्नॉलॉजीमधला पण कुठला पॉईंट राहिला आहे आपला तर किंवा आज कुठला घेतोय आपण, रेस्ट्रिक्शन फ्रॅगमेंट्स, DNA लायब्ररी, जीन एम्प्लिफिकेशन किंवा PCR पॉलिमरेज चेन रिॲक्शन याच्यावरती आज आपण क्वेश्चन्स घेणार आहोत. मला एक लक्षात आली बघा गोष्ट, जेव्हा मी मॉक टेस्ट दिली होती तेव्हा मुलं व्यवस्थित सूचना वाचत नाहीत. मी त्याच्यामध्ये व्हिडिओ लेंदी केला होता, बरोबर, जवळपास 5 मिनिटाचा व्हिडिओ होता. मग मॉक टेस्टचा व्हिडिओ तुमचा किती असतो, 1 किंवा 2 मिनिटाचा. म्हणजे काय सांगायचं त्याच्यामध्ये, टॉपिक नेम सांगायचं, त्याच्यानंतर मार्क्स सांगायचे आणि वेळ सांगायचा आणि बेस्ट लक द्यायचं, एवढाच फक्त आपला 1-2 मिनिटाचा व्हिडिओ असायला पाहिजे. बट मी त्याच्यावरती 5 मिनिट बोलले होते. पण हे 5 मिनिट का बोलले होते याचं कारण लक्षात घ्या. त्या सगळ्या सूचना व्यवस्थित वाचा, त्या सगळे टेक्निक्स वापरा आणि मगच टेस्ट सोडवा. मग तुमचा 100% स्कोअर वाढेल. नॉर्मल जो आहे त्याच्यापेक्षा अजून स्कोअर वाढेल. तर या गोष्टी लक्षात घ्या. ठीक आहे, आजचं लेक्चर आपण सुरू करूयात. बघा काय आहे. फर्स्ट क्वेश्चन, in the nomenclature of enzyme restriction endonuclease the Roman numeral indicates. CET 2015 चा क्वेश्चन आहे. मग फर्स्ट ऑप्शन काय, नंबर ऑफ टाइम्स इट इज यूज्ड, द ऑर्डर ऑफ डिस्कवरी फ्रॉम सोर्स, नंबर ऑफ कट्स ऑन DNA, नंबर ऑफ रिकॉम्बिनेशन्स फॉर्म्ड. आता याच्या अगोदर आपण हे सगळं डिस्कस करण्याच्या अगोदर आपण डायरेक्टली एक एक्झाम्पल घेऊयात आणि त्याचं एन्झाईम ई कोर फर्स्ट आणि आपण हे एक्सप्लेन करूयात. आता हा जो पहिला ई आहे किंवा पहिलं जे कॅपिटल लेटर आहे ते काय असतं, तुमच्या बॅक्टेरिया किंवा ज्याचं एन्झाईम आहे, ज्या ऑर्गॅनिझमपासून एन्झाईम काढले त्याचं काय असतं, जीनस नेम असतं, बरोबर. पहिलं कॅपिटल लेटर जे की इटालिक्समध्ये असतं. नेक्स्ट 2 कॅपिटल लेटर ते सुद्धा कसे असतात, इटालिक्समध्ये असतात आणि ते काय असतं, त्या ऑर्गॅनिझमचं स्पेसीज नेम असतं, बरोबर. हे दोन्ही इटालिक्समध्ये असतात. हे त्याच्यानंतर हा जो कॅपिटल लेटर आहे तो इटालिक्स नसतो, नॉर्मल असतो आणि तो काय असतो, स्ट्रेन असतो. स्ट्रेन म्हणजे पर्टिक्युलर एखादा स्ट्रेन. आता याच्यामध्ये काय आहे, हे जीनस काय आहे, इसेर्सिया, बरोबर. त्याच्यानंतर स्पेसिस काय आहे, कोलाय. इसेर्सियाचा ई, कोलायचा CO, आरचा स्ट्रेन काय आहे, मग याचा तुमचा कॅपिटल R, कॅपिटल Y 13, कॅपिटल RY 13 हा स्ट्रेन आहे आणि याचा शॉर्ट फॉर्म असं लिहितात, कॅपिटल R, म्हणून याचा स्ट्रेन काय आहे. मग कधी कधी बघा तुम्हाला याचं विचारतील स्ट्रेन काय आहे, तर कॅपिटल R, कॅपिटल Y 13 आहे किंवा शॉर्ट फॉर्ममध्ये असं लिहितात आणि एन्झाईम नेममध्ये ते शॉर्ट फॉर्ममध्ये लिहितात. आणि हा जो फर्स्ट आहे हा आय नाही आहे, फर्स्ट रोमन लेटर आहे, बरोबर की नाही, रोमन न्यूमेरिकल आहे. आणि हे जे लेटर आहे ते काय इंडिकेट करतं, ऑर्डर ऑफ डिस्कवरी. ऑर्डर ऑफ डिस्कवरी म्हणजे सिम्पली ते कितव्या नंबरचा शोध लागलाय किंवा कितवा आहे एन्झाईम जे शोध लागलाय त्याचा सिम्पली नंबर, ऑर्डर. मग हे कितवा आहे, पहिला आहे, म्हणून ई कोर फर्स्ट. मग हे सगळ्या लक्षात आलं का, ह्या सगळ्या गोष्टी. आता प्रश्न कशावरती विचारलाय, रोमन न्यूमेरिकलवरती म्हणजे ह्या फर्स्टवरती विचारलाय. नेक्स्ट याच्यावरती विचारलं जाऊ शकतो, तर हे व्यवस्थित लक्षात घ्या. मग याच्यामध्ये बघा कुठं आहे आपला, द ऑर्डर ऑफ डिस्कवरी फ्रॉम सोर्स म्हणजे ऑप्शन नंबर बी तुमचा करेक्ट आहे. नेक्स्ट क्वेश्चन घेऊयात. बघा, विच वन ऑफ द फॉलोइंग एन्झाईम कट्स द DNA विदिन द स्पेसिफिक पोझिशन. CET 2017चा क्वेश्चन आहे. इथं कीवर्ड तुमचा काय आहे लक्षात घ्या, कीवर्ड तुमचा काय आहे, स्पेसिफिक पोझिशन हा तुमचा कीवर्ड आहे, बरोबर. आता बघा याच्यामध्ये फर्स्ट ऑप्शन काय, एक्झोन्यूक्लियस. आपल्याला माहिती आहे की एक्झोन्यूक्लियसेस काय करतात, DNA कट करतात, कुठं, एंडला कट करतात. आपण लास्ट लेक्चरला सुद्धा हे पॉईंट्स डिस्कस केले त्याच्यामुळे. आणि इथं काय दिलंय, एक स्पेसिफिक पोझिशन. मग हा तुमचा कीवर्ड आहे क्वेश्चनमधला. ते परत मी सांगते, कीवर्ड्स फाइंड आउट करायला शिका आणि त्याच्यानंतर एलिमिनेशन टेक्निक वापरा. त्याच्यामुळं तुमची काय होते, ॲक्युरेसी खूप वाढते. तर ती गोष्ट लक्षात घ्या. बघा, अल्कलाइन फॉस्फेटचा याच्यामध्ये काय रोल असतो का, नाही. एक्झोन्यूक्लियस सुद्धा गेला कारण तो एंडला कट करतो. स्पेसिफिक पोझिशन म्हणजे आपण प्री डिटरमाइन केलंय, जिथं आपल्याला पाहिजे तिथं तो त्या स्पेसिफिक पॉईंटला, स्पेसिफिक पोझिशनला एक्झोन्यूक्लियस कट करेल का, नाही. त्याचं काय काम आहे, फक्त एंडला करायचं. आणि आपल्याला जर इथं पाहिजे असेल तर तो इथं कट करणार नाही, म्हणजे एक्झोन्यूक्लियस गेला. नंतर रेस्ट्रिक्शन एंडोन्यूक्लियस. आता आपल्याला माहिती आहे रेस्ट्रिक्शन एंडोन्यूक्लियसचं कामच आहे की तो स्पेसिफिक पोझिशनला, प्री डिटरमाइंड पोझिशनलाच काय करतो, कट करतो DNAला, म्हणून ऑप्शन नंबर सी तुमचा करेक्ट आन्सर आहे. आता रिव्हर्स ट्रान्सक्रिप्टेज काय रे बाळांनो, DNA. तुमचा जो DNA आहे, DNAचा mRNA किंवा RNA मध्ये कन्व्हर्जन होतं त्याला आपण काय म्हणतो, ट्रान्सक्रिप्शन म्हणतो, बरोबर की नाही, ट्रान्सक्रिप्शन. आणि RNAचं कन्व्हर्जन जेव्हा DNA मध्ये होतं तेव्हा त्याला काय म्हणतो आपण, रिव्हर्स ट्रान्सक्रिप्शन. काय म्हणतो याला, रिव्हर्स ट्रान्सक्रिप्शन. आणि हे जे करून आणतं, हे
रिव्हर्स ट्रान्सक्रिप्शन जे घडवून आणतं ते एन्झाईम काय आहे, रिव्हर्स ट्रान्सक्रिप्टेज. मग त्याचं काय काम आहे, कट करणं आहे का, DNA कट करायचा किंवा एन्झाईम DNA कट करण्याचं काय काम आहे का, त्याचं नाही आहे. म्हणजे ऑप्शन नंबर डी सुद्धा गेला आणि करेक्ट ऑप्शन तुमचा ऑप्शन नंबर सी. नेक्स्ट क्वेश्चन घेऊयात, खूप सोपं आहे बघा. द टॅग पॉलिमरेज एन्झाईम इज ऑब्टेन फ्रॉम, आणि ऑप्शन्स दिलेत बघा. कधीचा क्वेश्चन आहे, नीट 2016चा. ऑप्शन्स बॅसिलस सबटिलिस, सिडोमोनास टिडा, त्याच्यानंतर थर्मस ॲक्वॅटिकस आणि थायोबॅसिलस फेरोडॉक्झिन्स. आता आपण हे मागच्या लेक्चरला सुद्धा आपण डिस्कस केलं होतं की टॅग पॉलिमरेज काय आहे, हे थर्मोस्टेबल काय आहे तुमचं, थर्मोस्टेबल एन्झाईम आहे. आणि हे थर्मोस्टेबल एन्झाईम काय करतं, 94 डिग्री सेल्सिअस पर्यंत सुद्धा काय करतं, स्टेबल राहतं, विथस्टँड करू शकतं, डिनेचर होणार नाही. आणि ते कशापासून रिमूव्ह केलं जातं किंवा बेसिकली आयसोलेट केलं जातं, तर थर्मस ॲक्वॅटिकस. तर हे त्याचा आन्सर आहे, बाकीचे ह्याचे आन्सर्स नाही आहेत. आता नेक्स्ट बघा क्वेश्चन, हा कधी होता, नीट 2016चा, आणि हा कधीचा आहे, MHT CET 2018चा. ही गोष्ट लक्षात घ्या, आहे असे क्वेश्चन्स नीटमधल्या मीडियम आणि इझी लेवलचे रिपीट होतात, म्हणून आपण नीटच्या क्वेश्चनवरती सुद्धा लक्ष द्यायचं आहे जेव्हा तुम्ही CETसाठी प्रिपेअर करत असता. बघूयात क्वेश्चन मग. द एन्झाईम टॅग पॉलिमरेज युज्ड इन PCR टेक्निक इज ऑब्टेन फ्रॉम डॅश. मग कुठे दिसतोय तुम्हाला, थर्मस ॲक्वॅटिकस डायरेक्ट आहे, सल्मोनेला टायफिम्युरियम नाही, रायझोबियम फॅसिओला नाही, आणि बॅसिलस थुरिनजेनेसिस हे सुद्धा नाही आहे. तर एक लक्षात घ्या, म्हणून हे आपण लक्षात ठेवायचं आहे की नीटला फॉलो करायचं आहे. तुम्हाला वेळ मिळाला की कधी कधी काय करत जा, नीटचे क्वेश्चन पेपर डाउनलोड करत जा, थरली बघत जा. आता काही क्वेश्चन्स आपल्याला बघा, 11चा सगळा सिलेबस आहे का CETला, नाही आहे, बरोबर की नाही. मग हा सगळा नाही, जर जेवढे टॉपिक आहेत तेवढ्यावरचे किंवा ॲटलिस्ट 12चे तरी क्वेश्चन्स वाचा. त्याच्यामध्ये पण काही गोष्टी नीटला खूप डीप असतात, त्या वाचू नका. इझी आणि मीडियम लेवलचे प्रश्न सोडवा. त्याचे तुम्हाला ऑनलाईन सगळीकडे तुम्हाला नीटचे क्वेश्चन पेपर्स अवेलेबल आहेत, ते डाउनलोड करून घ्या. आणि मध्ये वेळ मिळाला, बोर झाला, आता मी इकडे नाही मला करायचं, थोडा वेळ, एक 10-15 मिनटं तुम्ही ह्या गोष्टी वाचा, आणि याचा मग इकडे असा फायदा होतोय. नेक्स्ट क्वेश्चन आपला जिनोमिक लायब्ररीवरती आहे बघा. व्हेन जिनोमिक DNA इज फ्रॅगमेंटेड अँड क्लोन्ड, द स्क्रीनिंग ऑफ द डिझायर्ड जीन इज डन बाय युझिंग डॅश. CET 2016चा क्वेश्चन आहे. काय ऑप्शन, प्लाझ्मिड DNA, सेकंड DNA प्रोब, सदन ब्लॉटिंग आणि PCR टेक्निक. आता बघा, सरळ काय विचारले, स्क्रीनिंग विचारले, बरोबर की नाही. हां, मग स्क्रीनिंग, आता याच्यामध्ये या दोन गोष्टी तर बघा की स्क्रीनिंगमध्ये PCR टेक्निक येतं का, PCR टेक्निकचा पार्ट आहे एक स्क्रीनिंग, म्हणजे हे तर येणार नाही, फक्त स्क्रीनिंग नाही आहे ह्याचं, किंवा फक्त स्क्रीनिंग हे PCR टेक्निक नाही आहे, कारण PCR टेक्निकचा वन ऑफ द स्टेप आहे ती, बरोबर की नाही. सदन ब्लॉटिंग आहे का, नाही आहे. हे सदन ब्लॉटिंग कुठे येतं, DNA फिंगरप्रिंटिंगमध्ये येतं. आता प्रश्न काय राहिला, दोघांमध्येच. मग इलिमिनेट ऑप्शन झाले. आता आपली बघा, याच्यामध्ये येत नाही, पण हे दोन तर नाही आहेत, मला माहिती आहे हे दोन अजिबात नाहीत, तर मी हे इलिमिनेट केले. आता याच्यातून जर तुम्हाला नसेलच माहिती आणि क्वेश्चन जरी तुम्ही सोडवला तरी बरोबर येण्याची प्रोबॅबिलिटी वाढली की नाही, पॉसिबिलिटी 50% झाली, म्हणजे ही गोष्ट लक्षात घ्या. आणि याच्यामधलं काही क्लिक केलं असतं तर 25% आलं असतं. मग हे लक्षात घ्यायचं तुम्हाला की हे पॉसिबिलिटी तुम्हाला वाढवायची ऑलवेज आन्सरची, बरोबर येऊ शकतं, त्याचा चान्स वाढवायचा. मग आता याच्यामध्ये बघूयात, जिनोमिक लायब्ररी करताना आपण काय करतो, पहिल्यांदा कलेक्शन करतो कशाचं, सॅम्पलचं, त्याच्यानंतर काय करतो, आयसोलेशन करतो, त्याच्यानंतर काय करतोय, सेपरेशन म्हणजेच आयसोलेशन आहे, त्याच्यानंतर फ्रॅगमेंटेशन. आता आपल्याला माहिती आहे हे फ्रॅगमेंट्स करतो. डिझायर्ड जीन जेव्हा आपल्याला एखाद्या ऑर्गॅनिझममधून एखाद्या ऑर्गॅनिझममध्ये टाकायचा असतो, इन्सर्ट करायचा असतो, तेव्हा याचे आपण सगळे फ्रॅगमेंट्स, आता आपल्याला माहिती आहे की कुठल्या फ्रॅगमेंटवरती आपल्याला जो पाहिजे तो जीन आहे नाही, म्हणून ऑल फ्रॅगमेंट्स आपण काय करतो, वेगवेगळ्या सेलमध्ये, व्हेक्टरच्या सेलमध्ये काय करतो, इन्सर्ट करतो. आणि जे सगळे रिकॉम्बिनंट व्हेक्टर्स आहेत, रिकॉम्बिनंट व्हेक्टर्स, ते काय करतो आपण, वेगवेगळ्या होस्ट सेलमध्ये काय करतो, सेपरेट होस्ट सेलमध्ये इन्सर्ट करतो. आणि ह्या सगळ्याचं परत काय करतो, स्क्रीनिंग करतो, सेपरेटली आपण इन्सर्ट करतो. आणि हे जे स्क्रीनिंग करतो ते कशाने करतो, कॉम्प्लिमेंटेशन, कशाने करतो, कॉम्प्लिमेंटेशन. आता हे कॉम्प्लिमेंटेशन किंवा काय करतो आपण, युजिंग प्रोब्स. प्रोब्स म्हणजे काय असतात रे, आपण DNA फिंगरप्रिंटिंगमध्ये सुद्धा बघितलेलं. प्रोब्स म्हणजे काय असतात, तर तुमचे अनदर कुठल्या तरी याचे कॉम्प्लिमेंटरी पेअर. कॉम्प्लिमेंटेशन बघूयात, समजा आपला एक सिक्वेन्स आहे A, C आणि G आहे, तर याला काय पेअर होणार आहे, ॲडेनिनला कोण होईल, थायमिन, सायटोसिनला गॉनिन आणि गॉनिनला सायटोसिन पेअर होईल. हे झालं कॉम्प्लिमेंटेशन. ह्याला कॉम्प्लिमेंटरी पेअर्स प्रोव्हाइड करायच्या, म्हणजे हे सगळे न्यूक्लियोटाइड्स आपण तिथं द्यायचे, म्हणजे
कॉम्प्लिमेंटेशन झालं. आणि प्रोबमध्ये पण काय करतात, सेम हेच प्रोव्हाइड करतात, बट प्रोब म्हणजे दुसऱ्या कुठल्या तरी ऑर्गॅनिझमचा किंवा आर्टिफिशियल बनवलेला ऑलरेडी DNA मॉलिक्यूल असतो तो इथं प्रोव्हाइड करायचा आणि मग ते पेअर्स होतात. आणि तसं हे स्क्रीनिंग म्हणजेच पेअरिंग होतं, टेस्टिंग होतं. आणि हे कशाने केलं जातं, DNA प्रोब्सने केलं जातं. प्लाझ्मिड DNA नाही, कारण प्लाझ्मिड काय करतो, प्लाझ्मिड ॲज अ व्हेक्टर आहे. म्हणजे इथं सुद्धा तुमच्या बघा लक्षात आलं. परत एकदा आपण इलिमिनेशन वापरू शकतो की प्लाझ्मिड DNA नाही, कारण प्लाझ्मिड DNA काय करतो आपण ॲज अ व्हेक्टर म्हणून यूज करतो. म्हणून राहिला ऑप्शन तुमचा DNA प्रोब्स, म्हणून सुद्धा हे आन्सर काढता येते. बघा नेक्स्ट क्वेश्चन. मी फर्स्ट क्वेश्चन घेतला होता जो CET 2015चा होता आणि त्याच्यामध्ये सुद्धा याच्यावरतीच प्रश्न होता. आता हा प्रश्न बघूयात. इन द एन्झाईम इकोर फर्स्ट आर इंडिकेट्स द डॅश ऑफ बॅक्टेरिया फ्रॉम विच दे आर आयसोलेटेड. CET 2019चा प्रश्न आहे. बघा 15ला काय आला होता, सेम हे होतं आणि त्याच्यामधलं तुम्हाला हे फर्स्ट म्हणजे न्यूमेरिकल, रोमन न्यूमेरिकल विचारलं होतं आणि ते तुम्हाला सांगायचं होतं. इथं काय विचारले तुम्हाला, हा कॅपिटल आर. मग त्यावेळी आपण व्यवस्थित डिस्कस केलं होतं. हे ई म्हणजे काय असतं तुमचं जीनस नेम आहे. त्याच्यानंतर स्मॉल CO काय आहे तुमचं स्पेसिस नेम आहे. इसेर्सिया कोलायचा ई, कोलायचा CO. त्याच्यानंतर आर काय आहे तुमचा स्ट्रेन, आणि आपण स्ट्रेन सुद्धा सांगितलं होतं. स्ट्रेन काय होता, कॅपिटल Y कॅपिटल R 13 होता. आणि याचा शॉर्ट फॉर्म कसा लिहितात, तर तुमचा शॉर्ट फॉर्म काय लिहितात याच्यामध्ये, याच्यामध्ये RY 13 आणि शॉर्ट फॉर्म कॅपिटल R. मग याच्यामध्ये काय विचारले, आर इंडिकेट्स. मग याच्यामध्ये काय ऑर्डर ऑफ डिस्कवरी नाही, ऑर्डर ऑफ डिस्कवरी काय आय आहे म्हणजे ऑप्शन फर्स्ट आहे म्हणजे ऑप्शन गेला. स्पेसिस काय CO आहे, ऑप्शन गेला. त्याच्यानंतर काय स्ट्रेन, मग स्ट्रेन आहे आर तुमचा म्हणजे ऑप्शन नंबर C बरोबर आहे. आणि जीनस काय आहे तुमचा ई म्हणजे हा सुद्धा ऑप्शन गेला. तर हे एवढं सोपं आहे, म्हणून जुने क्वेश्चन्स बघा, परत क्वेश्चन्स रिपीट होत आहेत. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. PCR वरती आहे. ड्युरिंग PCR टेक्निक द पेअरिंग ऑफ प्रायमर्स टू SS DNA दॅट इज सिंगल स्टँडर्ड DNA सेगमेंट इज कॉल्ड. CET 2016चा क्वेश्चन आहे. बघा ऑप्शन्स डिनॅचुरेशन, ॲनिलिंग, पॉलिमरायझेशन, आयसोलेशन. आपल्याला माहिती आहे 3 स्टेप्स आहेत तुमच्या कशामध्ये, PCR मध्ये तुमच्या 3 स्टेप्स आहेत. पहिली काय आहे, हीट डिनॅचुरेशन. आता लक्षात घ्या, डिनेचर करणं म्हणजे त्याचं नेचर ब्रेकडाऊन करणं आणि कशाने, हीटने. म्हणजे इथं तुमच्या साधे सोपं बघा, बायोमधले बरेचसे शब्द असतात जे तुम्हाला लॉजिकली असे सोडवता येतात. डिनॅचुरेशन पार्ट करायचं आहे का नाही, डी म्हणजे काहीतरी काढून टाकणं. काय काढून टाकायचं आहे, त्याचं नेचर म्हणजे ओरिजिनल नेचर त्याचं बिघडवायचं आहे. आणि कशाने बिघडवायचं आहे, हीटने बिघडवायचं आहे. म्हणून हीट डिनॅचुरेशन. आपल्याला माहिती आहे आपण DNAला काय करतो, 91 डिग्री सेल्सिअस पर्यंत काय करतो, हीट देतो. आणि त्याच्यामुळे काय होतं, डबल स्टँडर्ड जो तुमचा DNA आहे त्याचं डिनॅचुरेशन होतं. म्हणजे तो सिंगल स्टँडर्ड DNA होतो. का तर ह्या 2 स्ट्रँडमधला जो हायड्रोजन बॉन्ड आहे तो हायड्रोजन बॉन्ड ब्रेक होतो आणि म्हणून डबल स्टँडर्ड DNAचं सिंगल स्टँडर्ड DNA झालं. आता याच्यामध्ये काय आहे, मग नेक्स्ट आहे ॲनिलिंग. तुमची प्रोसेस काय आहे, ॲनिलिंग म्हणजे आता याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की स्पेसिफिक आपण रिक्वायरमेंटनुसार काय करतो, प्रायमर्स प्रोव्हाइड करतो. याच्यामध्ये काय करतो, प्रायमर्स प्रोव्हाइड करतो. आणि हे जे प्रायमर्स आहेत याचं आणि तुमच्या कुणाचं सिंगल स्टँडर्ड DNAचं काय व्हायला पाहिजे, पेअरिंग व्हायला पाहिजे. आणि हे जे प्रायमरचं पेअरिंग आहे कुणाबरोबर, सिंगल स्टँडर्ड DNA बरोबर, याला काय म्हणतात, ॲनिलिंग म्हणतात. आणि याच्यासाठी टेम्परेचर किती लागतं तुमचं, 55 डिग्री सेल्सिअस हे तुमचं टेम्परेचर लागतं. मग काय विचारलंय तुम्हाला, पेअरिंग ऑफ प्रायमर्स टू SS DNA सेगमेंट, मग याला काय म्हणतात, ॲनिलिंग म्हणतात. मग ऑप्शन नंबर तुमचा B आहे. नेक्स्ट स्टेप काय आहे, जस्ट डिस्कस करूयात. तर त्याच्यानंतरची स्टेप आहे पॉलिमरायझेशन. पॉलिमरायझेशन म्हणजे काय बघा, मी खूप शॉर्टमध्ये लिहिते, कधी कधी समजत नसेल, बट याच्यावरती लक्ष द्या. पॉलिमरायझेशन म्हणजे आपल्याला माहिती आहे की टॅग पॉलिमरेज वापरून काय करतो आपण, टॅग पॉलिमरेज वापरून तुमचं SS DNAचं आणि प्रायमरचं काय करतो, पॉलिमरायझेशन करतो. आणि याचं जे टेम्परेचर आहे ते 72 डिग्री सेल्सिअस. हे तिन्ही टेम्परेचर लक्षात ठेवा. मे बी पेअरिंगला मॅच दी पेअरला क्वेश्चन येऊ शकतो, तर हे व्यवस्थित लक्षात ठेवा. हीट डिनॅचुरेशन 91, ॲनिलिंग 55 किंवा असं विचारतील पेअरिंगचं 55 आणि पॉलिमराइज किंवा पॉलिमरायझेशनचं 72 डिग्री सेल्सिअस. आता याच्यामध्ये अजून एक गोष्ट काय महत्त्वाची आहे, ह्या तिन्ही प्रोसेस झाल्या की काय होत असते, तुमची 1 सायकल कंप्लीट होते. PCR मधली काय होते, 1 सायकल. आणि अशा या सायकलला एक सायकल कंप्लीट होण्यासाठी किती मिनिट लागतात, 3 ते 5 मिनिट लागतात. ही गोष्ट लक्षात ठेवा, कदाचित याच्यावरती पण क्वेश्चन येईल. आणि याच्या अशा किती सायकल्स होत असतात, तर 28 to 30 सायकल्स होत असतात. आणि याच्यानंतर हे काय होतं, पुढं कंप्लीट होणार नाही.
नंतर याची रिलायबिलिटी काय होते, डिक्रीज होते, रिलायबिलिटी डिक्रीज होते. तर या सगळ्या गोष्टी आपण याच्याबद्दल डिस्कस केल्यात कशामध्ये, PCR टेक्निकच्या. तर व्यवस्थित लक्षात ठेवा. आता याच्यावरती प्रश्न आला, याच्यामधल्या कशावरती सुद्धा नेक्स्ट टाइम क्वेश्चन येऊ शकतो. आय होप आजचं लेक्चर तुमच्या लक्षात आलं असेल. बायोलॉजीबद्दल कुठलाही डाऊट असेल किंवा मला या टॉपिकमध्ये तुम्हाला कुठला डाऊट असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा, आपण तो नक्की क्लिअर करण्याचा प्रयत्न करूयात. नेक्स्ट आपला व्हिडिओ जो असणार आहे तो बायोटेक्नॉलॉजीचे ॲप्लिकेशन्स, कशामधले ॲप्लिकेशन्स असणार आहेत, ॲग्रिकल्चरमधले ॲप्लिकेशन्स असणार आहेत. तर हे BT क्रॉस बेसिकली याच्यावरती लेक्चर घेणार आहे. आणि त्याच्यानंतर हा टॉपिक संपला. परत एकदा मी सांगते, उद्या रिप्रोडक्शन इन प्लांट्स, लक्षात घ्या, रिप्रोडक्शन इन प्लांट्स याच्यावरची मॉक टेस्ट राहणार आहे. तर तुम्ही व्यवस्थित प्रिपेअर करा. आत्ताच तुम्हाला टेस्टसाठी बेस्ट लक. आणि माझे लेक्चर्स तुम्हाला समजत असतील तर बायोलॉजी मॅग्निफाईडला नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. थँक्यू फ्रेंड्स.